कुणेच्या शाळेतल्या सांचलियांच्या विनयभंगाचे प्रकरणानं वेगळेच वळण घेतला। विनयभंगाच्या आरोपाखाला अटक केलेल्या शिक्षक मनोज फट्टेक वाटावपा खातीर पालक शिक्षक संघटना आणि काय पालकच फुडें आयलेत। ते म्हणतात मुख्याध्यापक आणि कावन्सिलरान मिळून मनोजाच्या विरोधात षडयंत्र रचला। तो निर्दोष आसा। शुक्रारा बाल न्यायालयाने ताका जामीन दिला, मात 1 म्हयनो फोंडे तालुक्यात येवप ना अशी अट घालून। फोंडेचो पोलीस निरीक्षक सांगता ते प्रमाण शाळेच्या शिक्षकान आपलो विनयभंग केल्ल्याचें सांचलियांनी शाळेंतल्या कावन्सिलराक सांगलें। कावन्सिलरान मुख्याध्यापकाक ते विशीं सांगतकच ताणें शिक्षण खात्याक कळीत केलें। शिक्षण खात्यान विशाखा समिती नेमली। हे समितीन अहवाल दिल्या उपरांत बुधवारा राती कडेन शिक्षक मनोज फट्टेक अटक केली। सध्या तो काळजात कसकसता म्हणून हॉस्पिटलांत आसा। पूण आता पालक म्हणटात कितें बरयलां तें दाखयनासतना कांय शिक्षकांनी फट्टेच्या विरोधात आमच्यो सयो घेतल्यो। पुलीस कागाळ करचे आदीं पालकांक विस्वासात घेतले ना। आता शाळेबरोबरच गांवाची बदनामी जाल्ल्यान मुख्याध्यापकाची शाळेंतल्यान बदली करची तांणी मागणी केल्या। पळयात पालकांचे म्हणणे। पॅरेंट्स मीटिंग आहे, त्यांना म्हणजे मुलांना बोलले पॅरेंट मीटिंग आहे, त्यांना बोलवा म्हणून। आता मीटिंग आहे म्हणजे आम्हाला जावं लागणार आहे। तिकडे गेलो ते सांगायला लागले की असं असं म्हणजे घडलं आहे, मग तुमच्या मुलांनी वगैरे सर्वांनी साईन केले आहेत, मग तुम्ही पुढे काय केस अडवणार आहे की नाही करणार। पण त्या सरांनी पहिले ॲग्री केलं आहे का आपण हे केलं म्हणून। सिंगणापूर सरांनी सांगितलं, सिंगणापूर सरांनी सांगितलं आहे त्यांनी ॲग्री केलं म्हणून। कोणी ते? मनोज सरांनी। आणि ॲग्री केलं बोलले। प्लस हां, त्यांना आम्ही कुठल्याही आता क्लासमध्ये कालपासून आम्ही कुठल्याही क्लासमध्ये त्यांना पाठवत नाही म्हणून सांगितलं। तुला काय करायचं? मग तुला कोणाला? तुम्हाला काय करायचं? हां, त्यांनी सर्व डाटा लिहिला आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला जर असं म्हणजे पोलीस कंप्लेंट नाही करायची असेल किंवा काय असेल तर साईन करा म्हणून। आम्हाला ते मगजमारीत पडायचं नाही, कारण आम्हाला इथे पोटा पाण्यासाठी आलो आहोत। त्याच्यानंतर आम्हाला काय माहितच नाही। त्याच्यानंतर एक वेळा पुन्हा मुलांकडून काय ते लिहून घेतलं त्यांनी। पण आम्ही त्याला मुलांना सांगितलेलं काय जर लिहायला सांगतील तर आम्हाला त्यांना कन्फर्म करायला सांगा म्हणून। पण त्यांनी त्यांच्याकडून काय जबरदस्ती लिहून घेतलं की काय समजलं नाही। काल आमकां बोवाळ जालो आणि सगळ्याक स्प्रेड जाली ही बातमी। स्प्रेड जातकच आमी सामके सरप्रायज जाले। म्हणले इतलें जालां आनी आमकां कळना। पीटीएम मिटींग आपोवना काय ना। पीटीएचो अध्यक्षूय गेलो थंय मेळपाक, तांकांय थंय मेळोना काय, थंयसर इन्फॉर्मेशन काय दिवना। हां, आनी ह्यान फाटी आतां हो ह्या सराक आमगेल्या 8 म्हयने जाले हांगा येयल्यात। ह्यान पयलू हो आतां सिंगणापूरकर आसा पळय न्ही, हेका वर्स बीन जातलें हांगासर जॉयन जाल्या। वर्स नाही, 8 म्हयने जाल्या। हेज्या पयलू ह्याच सरांनी हे विस्कोळ सांबाळले हांगा। सगळी जबाबदारी यांच्यानी घेऊन 100% रिजल्ट आलेलो या सरांनी। उधर टीचर बुलाया था तो मतलब वो बोला ऐसा, मतलब हम लोग को साइन दिया। हम लोग उसमें मेरे को नहीं समझ में आता, नहीं कुछ इधर का भाषा समझ में नहीं आता है। वो साइन मारने के लिए बोला, हम लोग साइन मारा। बाद में मेरा लड़की से वो साइन मार के क्या किया नहीं किया हम लोग को मालूम नहीं। मेरे लड़की के साथ कुछ भी नहीं हुआ है। Upon the Vishaka committee report, one head of the institution was a complaint here, and upon the said complaint, we have registered a complaint against one of the teacher of the said institution under section 354A, section 8 of War Children Act and section 10 of POCSO Act. We have arrested the accused person, and the investigation of the same is in progress. कुणेच्यान आमचो खबराकार कृष्णा नायक।